खरीप व रब्बी पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे। तर पीक विमा कंपनीला सरकारचा दणका, पीक विमा केला जमा। तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलेला आहे। तर ते कोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे। तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा। तर यामध्ये जे आहे पीक विमा कंपनीला सरकारचा मोठा दणका मिळालेलाच आहे। तर आता जे काही 14 लाख शेतकऱ्यांचे जे काही 500 कोटी रुपये इथं राहिले होते, तर असे जे काही वाटप जे आता सुरू झालेले आहेत, तर त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे या जिल्ह्यांमधील जे काही तालुके आहे, तर फॉर एक्झाम्पल इथे यवतमाळमध्ये जे आहे यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, बाभुळगाव, पुसद, मारेगाव, त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये जे काही इथं असे जे काही तुमच्या जिल्ह्यांमधले तालुके आहेत, तर अशा सर्व तालुक्यांमध्ये सुद्धा वाटप जे सुरू झालेले आहेत। तर जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले होते, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे। तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमा कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे। तर तुम्हाला गुगलवरती जाऊन पीक विमा टाकून फॉर्मवर लॉग इनवरती क्लिक करून OTP टाकून टोटल क्लेम यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे। तर आजचा स्टेटस तुम्हाला चेक करायचा आहे व तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा आजचा स्टेटस काय दाखवत आहे व कोणत्या बँक खात्यात किती रक्कम टोटल, त्यामध्ये रेड कलरमध्ये तुम्हाला त्याची जी काही अमाऊंट आहे पीक विम्याची, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला ते तुम्हाला त्यामध्ये दाखवण्यात येईल। त्याचप्रमाणे रब्बी पीक विमाबद्दल सुद्धा आनंदाची बातमी आहे। त्याचा पीक विमा जे आहे आधार, त्याचप्रमाणे क्रॉप इन्शुरन्स आणि ही पीक पाहणीला केलेल्या शेतकऱ्यांची नवीन यादी आलेली आहेत। तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विमा या बँक खात्यात जमा होईल। अधिक माहितीसाठी व तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल। थँक्यू।